घेतल्या जातील अशा पद्धतीच्या धमक्याला घाबरणारा जळगाव मतदारसंघातील मतदार नाही. हा मतदारसंघ फार प्रगल्भ विचाराचा आणि पुरोगामी विचाराचा आहे. मागील काळामध्ये जरी काही अंशी या ठिकाणी गटबाजी झाली असेल, गटतटांचं राजकारण यांनी त्या ठिकाणी दाखवलं असेल, आणि हे कार्यकर्ते आणि नेते सर्व एक संघ आहेत आणि या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी निश्चितपणे विजयाचा झेंडा गाडणार आहे. या मतदारसंघामध्ये मागील काळामध्ये आदिवासी बांधवांना आश्वासन दिलं गेलं की तुमच्या त्या ठिकाणी आम्ही जातीचे प्रमाणपत्र करून देऊ, पण आजही आदिवासी बांधव आमचा वंचित आहे. त्याला जातीचं प्रमाणपत्रही मिळालं नाही आणि त्यांना आरोग्याच्याही सुविधा मिळाल्या नाहीत, म्हणून साथीच्या रोगानं त्यांचे बळी देखील गेले. आणि त्या ठिकाणी 40 कोटीचे उद्घाटन करण्यासाठी या आमदारांना त्या ठिकाणी वेळ होता, पण आमच्या आदिवासी बांधवांचे जीव जात होते तर त्या ठिकाणी आरोग्य यंत्रणा पोहोचवण्यासाठी यांना वेळ मिळाला नाही. तहसीलदारांना कल्पना देऊन सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी जाऊन पाहिला नाही. जेव्हा मीडियाने त्याची दखल घेतली त्यावेळेस यांना जाग आली किंवा कुठेतरी हे मोठं प्रकरण होत आहे. आज या भागामध्ये अनेक पेशंट किडनीना आजारानं ग्रस्त आहेत. मी म्हणेल की किडनीचं डायलिसिस सेंटर जळगाव आणि वरवटला आहे, पण ते सेंटर एक शोभेची वास्तू झालेली आहे. तिथे डॉक्टर नाही, जनरेटरची व्यवस्था नाही, टेक्निशियन नाही, त्यामुळे अनेक गावांमध्ये मी ज्यावेळेस जातो त्यावेळी या मतदारसंघामध्ये डॉक्टर असून सुद्धा या लोकप्रतिनिधींनी केलं नाही. आणि मागच्या 5 वर्षाचा जर तुम्ही आढावा घेतला तर सभागृहात केवळ 7 प्रश्न त्यांनी त्या ठिकाणी विचारले आहेत. आज पीक विमा असेल किंवा खडून गेलेली आमची जमीन असेल त्या शेतकऱ्यांना अजूनही त्या ठिकाणी भरपाई मिळाली नाही. उलट पक्षी ज्यांच्या नावे 7 बारात नाही अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर किंवा अशा त्यांच्या दलालांच्या खात्यावर त्यांनी पैसा टाकला, पण आमच्या शेतकऱ्याला वंचित ठेवलं. तुम्ही मला सांगा की हा शेतकऱ्याला वंचित ठेवणारा लोकप्रतिनिधी खरंच त्या पदाच्या लायक आहे का? आज या ठिकाणी बरेचसे वेळ झालेला आहे.